नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार आमदाराक राज्यात सरकार खिंच असा हे खबर असा काय किते. भीमण्णा नाईक. कारवार जिल्हा वक्फ बोर्डाचे उपाध्यक्ष स्थानार आझाद अणगिरी हेमका नेमणूक केली. हेका काँग्रेस सरकार जबाबदार असा असे वक्तव्य केले कारवारचे आमदार रुपाली नाईक हेमगेल्या कृतीचो निषेध करून राज्यात खिंच सरकार असा हे कारवारच्या आमदाराक खबर असा काय किते असा प्रश्न काँग्रेस जिल्हा घटकाचे अध्यक्ष भीमण्णा नाईक हेमी शनिवाराक जाल्ल्या बैठकीत प्रश्न केलो. वक्फ बोर्डाच्या त्या पदार नेमणूक करचे पयली त्या व्यक्तीले कर्तृत्व पूर्व इतिहास सरकारान जाणून घेऊ जाय. परेश मेहता खून प्रकरणात पहिला आरोपी म्हणून नमूद असलेल्या व्यक्तीक नेमणूक करचे बीजेपी सरकारले निष्क्रियता दिसून येता. आमदार रुपाली नाईक हेमगेल्या बेजबाबदारी वक्तव्यान लोक संतापलात. आपली जबाबदारीची आमदाराक जाणीव उरू जाय. जर काँग्रेस पक्षान आझाद अणगिरी त्या पदार नेमणूक केल्यार ते आमदार रुपाली नाईक हेमी सिद्ध करून दाखोवचे असे आवाहन केले. या वेळार जिल्हा काँग्रेस प्रधान कार्यदर्शी एस.के. भागवत, दीपक दोड्डूर, प्रदीप शेट्टी, जगदीश गौडा, श्रीनिवास नाईक, रघु कांदरे हे हजर आशिल्ले. देश विभाजनाच्या दुःखाच्या घटनाचे फोटो प्रदर्शन. कारवार भारत सरकार आणि कर्नाटक सरकाराचे वार्ता आणि सार्वजनिक संपर्क विभाग तसेच जिल्हा प्रशासनाच्या सहकार्यान जिल्हा प्रशासन इमारती लागी कारवार उद्यानवनात देश विभाजनाच्या दुःखाच्या घटनाचे फोटो प्रदर्शन समाज कल्याण मागासवर्ग कल्याण खाते आणि उस्तुवारी सचिव कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल हातीन सुरुवात करून छायाचित्राची पळवणी केली. शेकड्यांनी लोकांन आणि वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांन हे फोटो प्रदर्शन पळयले. या फोटोचे प्रदर्शन 15 तारखेपर्यंत चालू असतले. या कार्यक्रमात विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, जिल्हाधिकारी मुल्लाई मुगिलन, नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे, तहसीलदार नरोना, वार्ता आणि सार्वजनिक संपर्क विभाग अधिकारी प्रतीक शेट्टी, वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग क्रॉस, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो सिस्टम ETC एंड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. जिल्हा प्रभारी मंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल हातीन हर घर तिरंगा कार्यक्रमाची सुरुवात. कारवार जिल्हा प्रभारी मंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमगेल हातीन स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचो एक भाग म्हण हर घर तिरंगा कार्यक्रमाची सुरुवात केली. ही मिरवणूक शहरातल्या महात्मा गांधी उद्यानातल्यान सुरू करून शहरातल्या मुख्य रस्त्यान देशभक्तीच्या घोषणा करते पुढे गेली. या वेळार आमदार रुपाली नाईक, विधान परिषद सदस्य श्री गणपती उळवेकर, बीजेपी जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक, नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी, जिल्हाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी हजर आशिल्ले. ಎಷ್ಟು ಜನ ಸೇರಿದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ? कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा.
कारवार कणसगिरीत हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू. कारवार श्रावण महिनो म्हटलं की कारवारात प्रत्येक देवस्थानात पूजा कार्यक्रम चालूच उरता. कारवार चित्ताकुलाच्या कणसगिरी हिंगा प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात तिसरी शनिवाराक श्री महादेव देवस्थानात हरिनाम सप्ताह सुरू जाता. तो आज शनिवाराक सकाळी 9:50 या पार नावाच्या शुभमुहूर्ताची सुरुवात झाली. आयतारा याच वेळार तो हरिनाम सप्ताह समाप्त जातलो. या 24 तासात भजन कार्यक्रम चालूच उरतले. भाविकांन या हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाक हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें कमिटीतर्फे कळयला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचो एक भाग म्हण आज चित्ताकुला सदाशिवगड हिंगा पादयात्रा. कारवार स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचो एक भाग म्हण देशभरात सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाचो एक भाग म्हण भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ महिला मोर्चान आज चित्ताकुला सदाशिवगडातल्या शिवाजी महाविद्यालयातल्यान आझाद मैदानपर्यंत ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी हेमगेल्या फुडारपणा सकल पादयात्रा काढली. मैदानात शेकडो महिलांन सहभाग घेतिलो. या वेळार जिल्हा अध्यक्ष व्यंकटेश नायक हेमी मैदानात कार्यक्रमा उद्देशून उलयले. प्रत्येक भारतीयाक आमगेल्या ध्वजाबद्दल आशिल्लो अभिमान आणि विशेष म्हणल्यार महिला मोर्चाच्या कामाबद्दल तेमी प्रशंसा व्यक्त केली. ह्या कार्यक्रमात प्रधान कार्यदर्शी अश्विनी माळशेखर, श्वेता भटकळकर, जिल्हा कमिटी नयना निलावर, नगर अध्यक्ष नागेश कुर्डेकर, अमदळी पंचायत अध्यक्ष आशा नायक आणि बीजेपी कार्यकर्ते उपस्थित आशिल्ले. सुजाता बांदेकर हेमी उपकार मानले. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा. भारत माता के, भारत माता के. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्री राम, जय श्री राम. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.